हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपना होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी सपना तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मी पुणे जिल्ह्यातनं आहे. आपण आज गोल्डन चेन ही पोएम शिकणार आहोत. अँड दिस पोएम इज फ्रॉम युअर 8th स्टँडर्ड इंग्लिश टेक्स्ट बुक. द पोएम इज गोल्डन चेन. गोल्डन चेन म्हणजे काय? गोल्डन चेनचा अर्थ काय होतो? बऱ्याच जणांना वाटेल की सोन्याची साखळी असंच अर्थ आहे ना, पण इथे ना या कवितेचं जे टायटल आहे ना, ते टायटल जरी सोन्याची साखळी असा अर्थ होत असेल तरी पण याच्या मागे काही अर्थ लपलेला आहे. जसं गोल्डन चेन ही खूप बहुमोल असते. तुम्ही असंच गोल्डन चेन घालून असंच फिरू नाही शकत आहे. तुम्ही जर म्हटलं आईला की अरे मला गोल्डन चेन दे, मी चाललो मार्केटला, जमणार नाही. कारण ती खूप खास असते, महाग असते, आपल्यासाठी खूप अनमोल असते आणि मग तिला आपण फार जपतो. तशी ही गोल्डन चेन आहे. तर ही या अर्थाने की अमूल्य, अनमोल आणि जपण्याच्या अर्थाने ती गोल्डन चेन आहे. आता या पोएमची जी सुरुवात होतीये तिथेच आपल्याला कळतं की ते फ्रेंडशिप बद्दल आहे, मैत्रीबद्दल ही कविता आहे. मैत्री आपल्या सगळ्यांच्याच फार जिव्हाळ्याचा विषय. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कुणी ना कुणीतरी मित्र, कुणी ना कुणीतरी मैत्रीण खूप खास असते. त्यामुळे ही कविता तुम्हाला इतकी रिकलेक्ट म्हणजे रिलेट करणारी आणि तुमच्या सगळ्या आठवणी रिकलेक्ट होतील की डोक्यामध्ये येतील की हा आपण आपल्या मित्रांविषयी, मैत्रिणीविषयी आपल्याला काय वाटतंय सगळं डोक्यामध्ये कुठेतरी फिरेल तुमच्या. सगळ्यात पहिलं आपण काय करूया, ही कविता म्हणूयात. म्हटल्यानंतर मग या कवितेचा अर्थ, याचे शब्दार्थ सगळंच मी तुम्हाला नीट स्पष्ट करून सांगते. तर सुरू करूयात कवितेचा अभ्यास करायला. म्हणाल माझ्या मागे ही कविता? सो लेट्स स्टार्ट. Friendship is a golden chain, the links are friends so dear, and like a rare and precious jewel, it's treasured more each year. It's clasped together firmly with a love that's deep and true, and it's rich with happy memories and fond recollections too. Time can't destroy its beauty, for as long as memory lives, years can't erase the pleasure that the joy of friendship gives. For friendship is a priceless gift that can't be bought or sold. But to have an understanding friend, it's worth far more than gold. And the golden chain of friendship is a strong and blessed tie, binding kindred hearts together as the years go passing by. हेलेन स्टेनर राईस यांची कविता आहे. अप्रतिम कविता आहे मैत्रीवरची. जे काय आपल्याला सगळं मैत्रीबद्दल वाटतं ते सगळं या कवितेमध्ये अगदी छान उतरवलेलं आहे. सो मैत्रीबद्दल भारी अशी कविता आपण बघितली, पण त्याचा अर्थ समजून घेऊया. आणखीन एक गोष्ट इथे आहे या कवितेची महत्वाची, म्हणजे की या कवितेमध्ये आपल्याला काही अलंकार शिकायला मिळतात, म्हणजेच फिगर ऑफ स्पीच शिकायला मिळतात. जसं सिमिली आहे, मेटाफर आहे, आणि या निमित्ताने तुम्ही अलंकार ही कॉन्सेप्ट पण इथे शिकणार आहात. फ्रेंडशिप इज अ गोल्डन चेन. मैत्री ही सोन्याची कशी आहे? साखळी आहे. द लिंक्स आर फ्रेंड्स सो डिअर. आणि त्यांचे कनेक्शन्स म्हणजे सोन्याची साखळी या अर्थाने एक मित्र झाला की त्याला जोडलेला दुसरा मित्र, त्याला जोडलेला तिसरा मित्र, त्याला जोडलेला चौथा मित्र, अशी एक मैत्रीची शृंखला तयार होते. म्हणून ती गोल्डन चेन या अर्थाने आहे. द लिंक्स आर फ्रेंड्स सो डिअर. आपले एकदम प्रेमाचे मित्रांची काय असते, एक शृंखला तयार होते. अँड लाईक अ रेअर अँड प्रेशियस ज्वेल. रेअर म्हणजे दुर्मिळ असा, जो आपल्याला सहज भेटत नाही, आणि प्रेशियस म्हणजे अनमोल असा. ज्वेल म्हणजे काय? दागिना. इट्स ट्रेजर्ड मोर इच इयर. तर बहुमोल अशा दागिन्यासारखी त्याची किंमत वाढत चाललेली आहे. आता ह्या पहिल्या ज्या स्टांजा आहे त्या स्टांजामध्ये तुम्हाला फ्रेंडशिप इज अ गोल्डन चेन, इथे काय म्हटलंय? फ्रेंडशिपला गोल्डन चेनची इथे उपमा दिलेली आहे. सो हा काय आहे? मेटाफर आहे. आणि इथे अँड लाईक रेअर प्रेशियस ज्वेल म्हणजे बहुमोल अशा दागिन्यासारखी मैत्री आहे, म्हणून इथे सिमिली आहे. थोडासा डिफरन्स आहे तरी पण फिगर ऑफ स्पीच अलंकार बदलतोय, कारण इथे जणू काही मैत्री हीच सोन्यासारखी आहे आणि इथे दागिन्यांसारखी मैत्री आहे. सो लाईक या शब्दामुळे हा सिमिली होतोय आणि इथे कुठल्याही प्रकारे कम्पेअर काय केलेलं नाहीये, लाईक वापरलेलं नाही, आयज वापरलेलं नाहीये, त्यामुळे हा मेटाफर आहे. सो हे दोन फिगर ऑफ स्पीच आपल्याला इथे क्लिअर होतात ह्या पहिल्या स्टांजामध्ये. सेकंड स्टांजा बघूया. इट्स क्लॅप्स टुगेदर फर्मली विथ अ लव्ह दॅट्स डीप अँड ट्रू. खोलवर रुजलेल्या खऱ्या प्रेमामुळे मैत्री कशी घट्ट धरून ठेवलेली आहे. तिथे क्लॅस्पचा अर्थ आहे घट्ट बंधन, हेल्ड टाईटली, म्हणजे एकदम घट्ट अशी जोडलेली, बांधलेली अशी मैत्री आहे. तर या मैत्रीचा खरा आधार काय आहे? लव्ह दॅट डीप अँड ट्रू. जे असं खोलवर रुजलेलं
प्रेम आणि खरं प्रेम आहे हा मैत्रीचा मूलभूत आधार आहे इथे. अँड इट्स रिच विथ हॅपी मेमरीज अँड फॉन्ड रिकलेक्शन्स टू. आता रिकलेक्शनचा अर्थ काय? रिमेंबरिंग द पास्ट, म्हणजे जुन्या गत काळातल्या आठवणी आठवणं, त्याला रिकलेक्शन्स असं म्हणतात. तुम्ही ऐकलं असेल ना तुमच्या आई वडिलांकडनं, आजी आजोबांकडनं, अशा जुन्या गोष्टी सांगत असतात. ते काय आहेत? सगळे रिकलेक्शन्स आहेत, गत काळातल्या घडलेल्या गोष्टी. तर या मैत्रीमुळे इतक्या सुंदर आठवणी आपल्याला मिळालेल्या आहेत, इतक्या छान आठवणी मिळालेल्या आहेत आणि ह्या सगळ्या आठवणी आपल्याला आठवत असतात पुढच्या काळात. टाइम कॅन डिस्ट्रॉय इट्स ब्युटी, म्हणजे ही वेळ आहे ना, त्या मैत्रीची सुंदरता कधीही नष्ट करू शकत नाही. फॉर ॲज लॉंग ॲज मेमरी लिव्स, इयर्स कांट इरेज द प्लेजर दॅट द जॉय ऑफ फ्रेंडशिप गिव्स. म्हणजे मैत्रीमुळे मिळणारा जो आनंद आहे, तो आनंद ही वेळ, हा काळ कधीही नष्ट करू शकत नाही. उलट जसजशी वर्ष लोटत जातात पुढे, तसतशी मैत्री आणखीनच वृद्धिंगत होत जाते, याची मजा आणखीनच वाढत जाते. इरेज म्हणजे वाईप अवे, म्हणजे एखादी गोष्ट खोडून टाकणे या अर्थाने इथे वापरलंय. फॉर फ्रेंडशिप इज अ प्राइसलेस गिफ्ट, म्हणजे ज्या मैत्रीची आपण किंमतच करू शकत नाही अशी ही मैत्री आहे. दॅट कांट बी बॉट ऑर सोल्ड, जिला आपल्याला विकता येत नाही किंवा जी आपण विकत घेऊ शकत नाही किंवा विकू शकत नाही, अशा अर्थाने ही मैत्री आहे. इथे पण एक फिगर ऑफ स्पीच आहे, ते म्हणजे अँटिथेसिस. अँटिथेसिस फिगर ऑफ स्पीच समजून घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा एखाद्या ओळीमध्ये दोन विरुद्धार्थी शब्द वापरले असतात, जसं बॉट म्हणजे विकत घेणे आणि सोल्ड म्हणजे विकणे, सो दोन विरोधी कल्पनांचा वापर इथे केलेला आहे, त्यामुळे ही अँटिथेसिस हा फिगर ऑफ स्पीच इथे वापरलाय. बट टू हॅव अन अंडरस्टँडिंग फ्रेंड इट्स वर्थ फार मोर दॅन गोल्ड, म्हणजे सोनं हे सगळ्यात बहुमूल्य आहे आणि त्या सोन्यापेक्षाही बहुमूल्य मैत्री कधी ठरते? जेव्हा तुमच्याकडे एक समंजस आणि समजून घेणारा मित्र असेल, मैत्रीण असेल, तर तुमची मैत्री ही सोन्यापेक्षाही अनेक पटीने अनमोल अशी होते. त्यामुळे मैत्रीची किंमत नाही करू शकत आहे, मैत्री विकतही घेऊ शकत नाही आणि विकता येत नाही, या अर्थाने ही स्टांजा आहे. अँड द गोल्डन चेन ऑफ फ्रेंडशिप इज अ स्ट्रॉंग विथ अँड ब्लेस्ड टाइम. ही आपली जी मैत्रीची साखळी आहे, ही जी मैत्रीची चेन आहे, हे जी नातं आहे आपलं घट्ट झालेलं, इज अ स्ट्रॉंग अँड ब्लेस्ड आहे. ब्लेस्डचा अर्थ काय माहिती का? ब्लेस्डचा अर्थ की धन्य झालेली आहे. आपण नाही म्हणतो का ब्लेसिंग मिळतात, देवाचे ब्लेसिंग, मोठ्यांचे ब्लेसिंग, आशीर्वाद मिळतात त्यांचे, त्या अर्थाने इज अ स्ट्रॉंग अँड ब्लेस्ड आहे. बाइंडिंग किंडर्ड हार्ट्स टुगेदर अँड द इयर्स गो पासिंग बाय. जसजशी वर्ष सरत गेलीत ना, तसतशी आमची हृदय एकसारखी जोडलेली आहे. किंडर्ड म्हणजे अलाइक, सिमिलर, एकसारखे, समान या अर्थाने इथे वापरलेलं आहे. सो अशा प्रकारे इथे आपण ही कविता बघितलेली आहे. याच्यामध्ये काही मार्जिंग क्वेश्चन्स आहे, त्या मार्जिंग क्वेश्चनचं पण उत्तर मी तुम्हाला सांगते. फर्स्ट मार्जिंग क्वेश्चन आहे, टू व्हॉट टू थिंग्स इज फ्रेंडशिप कम्पेअर्ड, म्हणजे आपल्या मैत्रीला कोणत्या दोन गोष्टींसोबत तुलना केलेली आहे? आन्सर लिहून घ्या. फ्रेंडशिप कम्पेअर्ड विथ अ गोल्डन चेन अँड अ प्रेशियस ज्वेल. कशाबरोबर? गोल्डन चेन आणि प्रेशियस ज्वेल बरोबर तुलना केली आहे. सेकंड क्वेश्चन आहे, व्हॉट होल्ड्स फ्रेंड्स क्लोजली टुगेदर. सो मित्र कशामुळे एकदम घट्ट बांधलेले असतात? तर याचं उत्तर आहे, फ्रेंड्स होल्ड्स क्लोजली टुगेदर विथ अ लव्ह दॅट्स डीप अँड ट्रू. थर्ड क्वेश्चन, हाऊ लॉंग डज ट्रू फ्रेंडशिप लास्ट. तर उत्तर आहे, ट्रू फ्रेंडशिप नेव्हर लास्ट, इट रेस्ट फॉर युअर होल लाईफ. आणि फोर्थ क्वेश्चन आहे, विच पोझिशन इज मोर प्रेशियस दॅन गोल्ड. तर उत्तर बघा, अन अंडरस्टँडिंग फ्रेंड इज मोर प्रेशियस दॅन गोल्ड. So in this way we have solved this margin questions and please write down all the answer. So विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा मित्रमैत्रिणींना, त्यांचाही फायदा होऊ दे, आणि सपना संस्कृत चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय.